ही कार्यावळ तुमच्यासमोर घेऊन येत आहेत मगो पक्ष आणि संतोष महानंदू नाईक, अध्यक्ष विश्व हिंदू परिषद. श्री गणेशाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुस्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मूकं करोति वाचालं पंगुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीगणेशाय नमः. श्रीसरस्वत्यै नमः. श्रीगुरुभ्यो नमः. सजयति सिन्धुरवरनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिवतमसां राशीन्नाशेति विघ्नानां. या नवीन वर्षाच्या सर्व भाविकांना, सर्व तमाम हिंदू बांधवांना नवीन वर्षाच्या मंगलमय शुभेच्छा. आणि हे नवीन वर्ष आपणा सर्वांना आनंदी, सुखमय आणि भरभराटीचे जावो अशी पहिल्या प्रथम मी गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज पंचांग वाचनासाठी इथं आरंभ करतो. प्रारंभी गजाननाचं स्मरण करून हा जो श्लोक म्हटला मी, सजयति सिंधुरवरनो देवो यत पादपंकजस्मरणम, हा महागणपतीचं स्तवन आहे. आणि त्या गणपतीच्या स्तवनाने ह्या पंचांगाचं जे वाचन आहे ते गणपतीचं स्मरण केल्यामुळे जसा तिमिर म्हणजे तिमिर समूहांचा नाश होतो, त्या तिमिर समूहांचा जसा नाश होतो सूर्योदय झाल्यानंतर, बघा सूर्योदय झाला की जी तिमिरं आहेत त्यांचा नाश होतो आपोआप, तसं गणपतीचं स्मरण केलं की आपली जी विघ्न आहेत त्या विघ्नांचा नाश होतो. आणि म्हणूनच कोणत्याही कर्माच्या आरंभी आपण नेहमीच गणपतीचं स्मरण करतो, गणपतीची पूजा करतो. विवाह मंगलकार्य असो, उपनयन असो, नवीन गृहाचा आरंभ असो किंवा अन्य कोणतेही नित्य आपली देवपूजा जरी आपण घेतली तरी त्या देवपूजेच्या आरंभी आपण महागणपतीचं स्मरण करतो. त्याचप्रमाणे प्रत्येक कार्यारंभी गणपतीचं आपण स्मरण करतो. तसं आता मी करून या नवीन वर्षाच्या पंचांग वाचनाला आरंभ करत आहे. सर्व कार्यांची सिद्धी होण्याकरता श्री गणपती, ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांना नमस्कार करून संवत्सर फल सांगावं असं शास्त्र सांगतं. नूतन संवत्सर म्हणजेच चैत्र शुद्ध प्रतिपदा. मराठी 12 महिने आहेत. मराठी महिन्यातला पहिला महिना जो चैत्र, त्या चैत्र महिन्याच्या प्रतिपदेच्या दिवशी हे नवीन वर्ष सुरुवात होतं. आणि त्या नवीन वर्षाच्या आरंभी सर्व हिंदू धर्मियांच्या घरोघरी ध्वज व तोरणे उभारावीत. मंगल स्नान म्हणजे अभ्यंग स्नान करून, नवीन वस्त्र धारण करून, त्याचप्रमाणे देवांची, गुरूंची इत्यादी पूजा अर्चा करून आपण आपल्या दारासमोर जे मंगल प्रतीक जी गुढी आहे ती गुढी उभारावी. आणि गुढी उभारून आपण ज्योतिषांचा सत्कार करून, ब्राह्मणांचं पूजन करून वर्षफल श्रवण करावे असं शास्त्र सांगतं. वर्षफल म्हणजे ह्या संपूर्ण वर्षामध्ये चैत्र ते फाल्गुनपर्यंत 12 महिन्यामध्ये ह्या कालखंडामध्ये काय काय होणार आहे, ह्या वर्षाचा आता नवग्रहांच्यावर हे आधारित आहे. तर नवग्रहांच्यामध्ये राजा कोण, मंत्री कोण, त्याचप्रमाणे वर्षा म्हणजे पाऊस जो होतो त्या पावसाचा अधिपती कोण, धान्याचा अधिपती कोण, हे सर्व आपल्याला जाणून घ्यायची इच्छा असते. आणि जाणून का घ्यावं याचंही कारण आहे, ते मी तुम्हाला आपल्याला पुढे सांगेन. आरोग्यम धनसंपदा असं म्हटलेलं आहे.
आपली धनसंपदा कितीही जरी असली तरी आपण आता पाहतोच आहोत, कोरोना महामारीच्या निमित्ताने आपण सगळ्यांना याची आपल्या सर्वांना प्रचिती आलेली आहे की धनसंपदा जरी कितीही असली तरीसुद्धा जर आरोग्य नसेल तर त्या धनसंपत्तीचा काहीही काडीमात्र उपयोग नाही. हे आपण सर्वजण अनुभवतो आहोत. म्हणून म्हटलेलं आहे की आरोग्यम धनसंपदा. आरोग्य जर असेल तर भले 2 पैसे कमी मिळाले तरीसुद्धा चालेल, अशी आज परिस्थिती, आज मी तिला भगवंताने ही सगळ्यांना दाखवून दिलेली आहे. तसंच त्या आरोग्याच्या वृद्धीसाठी कडुनिंबाचं चूर्ण घ्यावं आणि त्यानंतर मग चहा वगैरे आहे नंतरची गोष्ट आहे. आपल्या संस्कृतीमध्ये चहा नाही आहे. चहाच्याऐवजी आपण उशक पान केलं तर अतिउत्तम. तो विषय इथे नाही, पंचांग सांगण्याचा वेळ, पण कडुनिंबाचा विषय आला म्हणून आपल्याला मी सांगतो. कडुनिंबाचं सेवन करावं. त्यानंतर त्याने काय होतं, व्याधींचा नाश होतोच, पण व्याधींच्या नाशाबरोबरसुद्धा सुख, विद्या, लक्ष्मी ही प्राप्त होतात. आता व्याधींचा नाश झाला की ही आपोआप प्राप्त होतातच, कारण ज्या ठिकाणी व्याधी आहे त्या ठिकाणी ही सुख म्हणा, विद्या म्हणा किंवा लक्ष्मी म्हणा ही नसतात. म्हणून व्याधींचा नाश होण्यासाठी आणि ह्या सुख, संपत्ती आणि विद्या यांच्या प्राप्तीसाठी हे कडुनिंबाचं सेवन करावं. त्यानंतर पंचांगस्थ गणपतीचे पूजन करावं. पंचांगस्थ गणपती म्हणजे पंचांग, प्रत्येक कोणतंही आपण पंचांग घ्या. पंचांगामध्ये पहिल्या पानावर गणपतीचं चित्र असतं, तर त्या गणपतीचं स्मरण करावं, त्या गणपतीचं पूजन करावं आणि नंतर ब्राह्मण, ज्योतिषी यांचं पूजन करावं. त्यानंतर त्यांना मिष्टान्न भोजन घालावं. नाना प्रकारची गीते ऐकावी, वाद्ये, पुण्यपुरुषांच्या कथा ऐकाव्यात. म्हणजे त्याला कथा म्हणतात, त्याला स्टोरी नाही म्हणत. स्टोरी निराळी, कथा निराळा, हा भाग निराळा आहे. तर पुण्यपुरुषांच्या कथा ऐकाव्यात आणि कथा ऐकून आपला जो दिवस आहे हा वर्षारंभीचा दिवस पूर्ण आनंदी घालवावा. आणि आनंदी दिवस घालवल्यानंतर संपूर्ण वर्ष जे आहे तेही आपलं आनंदात जातं असे आमचे पूर्वज सांगतात आणि त्याला आपण अनुभव पण घेतो आहे त्याचा. वर्षप्रतिपदेच्या दिवशी जे भक्तिपूर्वक संवत्सर फलश्रवण करतात ते रोग, दुःख, दारिद्र्यरहित होऊन आनंदाने व धनधान्याने युक्त होतात. सूर्य जो आहे, आरोग्यम सविता तनोतु विपुलाम, सूर्य जो आहे तो सूर्य आपल्या आरोग्याची वृद्धी करतो. चांगलं जर आरोग्य आपल्याला पाहिजे असेल तर सूर्याची उपासना धर्मशास्त्रामध्ये सांगितलेली आहे. आपण करून पहा सर्वजण. 12 सूर्यनमस्कार जरी घातले तरीसुद्धा आपलं आरोग्य एकदम ठणठणीत राहील. सूर्य आरोग्याचं रक्षण करो. चंद्र जो आहे ते आपलं यशाची वाढ करो. मंगळ जो आहे तो ऐश्वर्याची वृद्धी करो. बुद्धी सर्वांनाच असते, परंतु सद्बुद्धी जर आपल्याला वाढवायची असेल, चांगली कुशाग्र बुद्धी जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण बुधाची उपासना करावी. गुरु हा गौरव म्हणजे आपल्याला मान, सन्मान, प्रतिष्ठा इत्यादी जर पाहिजे असेल तर आपण गुरुची उपासना करावी आणि गुरुच्या उपासनेने आपल्याला जनमानसामध्ये मान, सन्मान, प्रतिष्ठा इत्यादी निश्चित मिळेल. शुक्र जो आहे तो आपली कोमल वाणी म्हणा किंवा कलाभिवृद्धी म्हणा, कलेची उपासना करणाऱ्या लोकांनी तर मुळात मुद्दाम शुक्राची उपासना अवश्य करावी. शनी जो आहे तो आनंद वाढवतो. बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की शनी हा वाईट आहे, शनीला वाईटच तुम्ही समजलेले आहात, परंतु तसं शनी नाही आहे. शनी हा धार्मिक वृत्तीचा आहे आणि शनी धार्मिक वृत्तीचा असल्यामुळे जे सज्जन लोक आहेत, जे सन्मार्गाने जातात, त्या सन्मार्गाने जाणाऱ्या लोकांना शनी जो आहे तो चांगली फळं देतो. शनीची उपासना केल्याने आपल्या जीवनामध्ये आनंद प्राप्त होईल. राहू जो आहे तो आपल्याला बल देतो. बल पाहिजे, यश, कीर्ती, लाभ हे सगळं असतं, त्याप्रमाणे बलसुद्धा आपल्याला पाहिजे. बल जर पाहिजे असेल तर राहूची उपासना करावी. आणि केतू जो आहे तो आपल्या कुलाची उन्नती करतो, म्हणजे कुलाची अभिवृद्धी केतूच्या योगाने होते. म्हणून ह्या सर्वांची आपण इथं प्रार्थना केली आणि ती प्रार्थना केल्यानंतर
तिथीच्या श्रवणाने आपल्याला नंतर काय काय होतं सांगतो बघा. आता हे सगळ्यांची प्रार्थना केली, ह्या प्रार्थनेमुळे आपल्या जीवनामध्ये आनंद तर होईलच, तसंच तिथी जी आहे, आता पंचांग कशाला म्हणतात? पंचांग आपण म्हटलं तर पंचांगाची 5 अंग आहेत, ते 5 अंगांच्या योगाने युक्त झालेलं तेच पंचांग. कोणती कोणती? हे बघा, तिथी, नक्षत्र, वार, कर्ण आणि योग, या तिन्हीने युक्त ते पंचांग. आणि त्या पंचांगामध्ये काय सांगितलेलं आहे त्यांनी? तिथीच्या श्रवणाने आपले वैभव जे आहे ते स्थिर होतं. नित्य हे पंचांग, आज वर्षफल आहे म्हणून आपण वर्षाचं फलं सांगतो आहे, पण पंचांग जे आहे ते नित्य नियमान आपण त्याचं पठण केलं पाहिजे. म्हणजे आज तिथी कोणती, आज वार कोणता, आज नक्षत्र कोणतं, आज कर्ण कोणतं, आज योग काय आहे, कोणता योग आहे, ह्या सगळ्याची रोजच्या रोज आपण माहिती करून घेतली पाहिजे. आणि ती माहिती केल्याने, त्यांचं वाचन केल्याने, त्यांचं पठण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये काय काय होतं ते सांगतो. तिथीच्या श्रवणाने वैभव आपलं स्थिर होतं. त्यानंतर वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होतं. दीर्घायुष्य पाहिजे, वार नित्य आपल्याला माहिती पाहिजे. काही लोकांना वारच आज कोणता आहे तो माहीत नसतो, आठवत नसतो. वार आठवत नाही तर तिथीची राहिली गोष्ट दूर, नक्षत्राची त्याहीपेक्षा दूर. कारण नक्षत्र, आता नक्षत्राच्या श्रवणाने, नक्षत्रांचं श्रवण आपण केलं असता पापांचा सर्व नाश होतो. आपली जी सर्व पापं असतील, ज्ञात अज्ञात, त्या पापांचा नाश होतो. तसंच योगाच्या श्रवणाने वियोगाचा नाश होतो. वियोग जर आपल्याला घडत असेल तर त्या योगाच्या श्रवणाने नाश होतो. आणि करणाच्या श्रवणाने, जे 5 अंग आहे करण, त्या करणाच्या श्रवणाने आपल्या सर्व इच्छा आकांक्षा या पूर्ण होतात. म्हणून समजा आपल्याला जर ते शक्य नसेल तर एखाद्या ज्योतिषाकडून त्या रोज नित्य पंचांगाचं आपण श्रवण करवून घ्यावं आणि ज्योतिषाला यथायोग्य दक्षिणा इत्यादी देऊन त्याचा सन्मान करावा. आता सूर्यसिद्धांत मताने आजचा जो आपण जे पंचांग वापरतो ते पंचांग, दाते पंचांग म्हणा, रुईकर पंचांग म्हणा, अनेक पंचांग आहेत, अनेक पंचांगकर्ते आहेत. तर आपलं जे ह्या निरनिराळ्या भागामध्ये उत्तर भारतामध्ये चांद्रमानेनं मानलं जातं. आपण इकडे आपल्याकडे सूर्यसिद्धांत मानतो. सूर्यसिद्धांत पंचांगानुसार काही फरक येतो आणि चंद्रसिद्धांत, ह्या दोन्ही जे सिद्ध आहेत, निरनिराळे पक्ष आहेत, त्या पक्षामुळे निरनिराळ्या थोडा काही अंशाने फरक आहे. तर आपल्याला त्या खोलामध्ये जायचं नाही आहे. आपल्याला काय, आपण जे पंचांग इथं मानतो ते सूर्यसिद्धांत मताचं आहे. MG पार्टीच्या वतीन संपूर्ण गोंयाक नूतन वर्षाच्यो हुनहुनीत परबी. सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा. त्यात आता युग सांगतो आपल्याला. युगांची वर्ष किती आहेत ती? कृतयुगाची वर्षे आहेत 17,28,000 कृतयुग. तर त्या कृतयुगाची वर्षे आहेत 17,28,000. त्रेतायुगाची वर्ष आहेत 12,96,000. द्वापारयुगाची वर्ष आहेत 8,64,000. आणि आता जो चालू आहे आपलं ते कलियुग आहे. तर त्या कलियुगाची वर्ष जी आहेत ती सर्वात कमी आहेत. म्हणून कलियुगाच्या एकंदर वर्षातून 5,122 वर्षे मागे पडली आणि 4,26,878 वर्षे ही आपली शिल्लक राहिलेली आहेत कलियुगातील. आता
ह्या शालिवाहन शकामधलं कलियुगातील शालिवाहन शकातलं जे आजपासून सुरुवात झालेलं वर्ष आहे त्या वर्षाचं नाव आहे प्लवनाम संवत्सर. ही 60 वर्ष आहेत. 60 एकंदरीत ती संवत्सरं जी आहेत ती 60 आहेत आणि 60 झाल्यानंतर पुन्हा पहिलं येतं. अशी ही साखळी आहे, चक्र आहे ते. प्रभवो विभवो शुक्ल हा अशा प्रकारे प्रभव नाम संवत्सरापासून त्याची साखळी सुरू होते. तर ते आत्ताचं सध्या जे आहे यंदा, गेल्या वर्षी शार्वरी नाम संवत्सर होतं आणि यंदा प्लवनाम संवत्सर आहे. तर त्या प्लवनाम संवत्सरामध्ये आता काय काय होईल ते आपल्याला ऐकण्याची इच्छा म्हणजे उत्कंठा जी आहे ती लागून राहिलेली आहे. तिथपर्यंत मी आता पोचलेलो आहे. त्या प्लवनाम संवत्सरामध्ये पाऊस उत्तम पडेल, त्याबद्दल काळजी नसावी. परंतु पिकांची मात्र नासाडी होईल. पहा, पाऊस उत्तम पडेल, एका बाजूने तो देईल, पण मंगळ आहे. काय आहे हा मंगळ आहे ना, हा मंगळ राजा आहे. यंदाच्या वर्षी मंगळच राजा आहे या वर्षाचा. त्यामुळे त्याचं कसं आहे, सृष्टे कर्ताप हर्ताच, त्याचं विशेषण कसं आहे, सृष्टे हे कर्ता आणि अपहर्ताच, म्हणजे सृष्टी तो करतोही आणि त्याचं अपहरण पण तोच करतो, मंगळच. म्हणून काय म्हटलं आहे, सृष्टे कर्तापहर्ताच सर्व काम फलप्रदः. संवत्सरामध्ये तो पाऊस देणारच आहे, परंतु पिकांची नासाडीही करणार आहे. तसंच चोरांचा सुळसुळाट होईल. आता चालूच आहे, परंतु तो आणखी वाढेल. चोरांचा सुळसुळाट होईल, लोकांमध्ये कलह वाढतील, आपापसामध्ये मतभेद वाढतील, आपापसामध्ये भांडणं, भावाभावामध्ये सुद्धा भांडणं होतील, मित्रामित्रामध्ये भांडणं होतील, पतीपत्नीमध्ये भांडणं होतील. हे सगळे भांडणाचा काळ हा मंगळच घडवून आणतो. म्हणून म्हणतात पत्रिकेमध्ये मंगळ काय, शुभस्थानामध्ये पहा, नंतर मंगळाची पत्रिका नको वगैरे असे सगळे अर्थात काय आहे, त्यात समज गैरसमज अनेक आहेत. त्यानंतर ते मंगळ कुठे आहेत, कुठल्या राशीत आहेत, कुठल्या राशीत असल्यानंतर त्याचं काय फल आहे, तो कुठे असल्यानंतर दिसायला आपल्याला वाईट दिसला तरी तो प्रत्यक्षात शुभ आहे की अशुभ आहे. काय होतं, आपण साप सोडून भुई थापडतो असं म्हणतात, एक म्हण आहे. त्या प्रकारच होतो. मंगळ प्रत्यक्षात जरी तिथे असला, त्या स्थानामध्ये दिसलं तरी तो अशुभ असतोच असं नाही. आणि उगाच विनाकारण त्याच्याबद्दल गैरसमजही फार झालेले आहेत. अनेक मंगळाच्या शांती, अनेक मंगळाची काही निरनिराळी अनुष्ठानं निर्माण झालेली आहेत. तर तसं काही घाबरून जाण्याचंही कारण नाही, परंतु न घाबरण्याचंही कारण नाही. म्हणजे त्याला घाबरलंही पाहिजे आणि एकदम घाबरून जाताही कामा नये. आता राजा जो आहे त्या राजाचं फल कुठल्या कुठल्या प्रांतामध्ये मिळेल तेही सांगितलेलं आहे. राजाचं फल हे संपूर्ण भारतामध्ये एकाच काय असतं, आता समजा एखाद्याची दृष्टी इकडे आहे तर तो ती ज्या ठिकाणी दृष्टी आहे त्या ठिकाणी ते फल द्यायचं, वाईट फल द्यायचं, बरं फल द्यायचं. पण ज्या ठिकाणी त्याची दृष्टी नाही त्या ठिकाणी ते फल मिळेल असं नाही. म्हणून त्याने काय म्हटलं आहे की राजाचं फल जे आहे ते सौराष्ट्र, पंजाब, उत्तर प्रदेशचा ईशान्य भाग, उत्तर प्रदेश संपूर्ण नव्हे, उत्तर प्रदेशचा ईशान्य भाग, वराड म्हणजे विदर्भ, दिल्लीच्या पूर्वेकडील प्रदेश आणि पाटणा इत्यादी ठिकाणी त्याचा विशेष प्रभाव जाणवेल या राजाचा, म्हणजेच मंगळाचा. आता प्रधान जो आहे ते प्रधानाचं फल जे आहे ते बंगाल प्रांतामध्ये जाणवेल आपल्याला. मेघाधिपतीचे फल आहे ते बिहार व जबलपूरच्या बाजूला, तसंच गंगेच्या दक्षिणेला व गंगा आणि शोण यांच्या संगमाच्या पूर्वेला असं त्याचं फल मिळेल. धान्यस्वामी जो आहे त्या धान्यस्वामीचे फल गुजरातमध्ये मिळेल. आर्द्रा प्रवेशाचं फल जे आहे ते विंध्य पर्वताच्या दक्षिण भागाला मिळेल. रसाधिपतीचं फल आहे ते कोकण, मध्य प्रदेश आणि राजस्थान यामधील भूभाग इथं मिळेल. अर्धेशाचं फल जे आहे ते आंध्र प्रदेशात. सेनेशाचे फल आहे ते पंजाब व काश्मीरमध्ये. त्याचप्रमाणे नीरशेषाचे फल जे आहे ते दिल्ली व पंजाबचा उत्तरेकडील प्रदेश. फलाधिपतीचे फल गुजरात आणि सौराष्ट्रामध्ये. आता काय आहे, राजा मंगळ आहे, संपूर्ण संवत्सराचा राजा जो आहे तो मंगळ आहे. त्यामुळे धान्य आणि संपत्ती ही काही अंशे मर्यादित होईल. सर्वांची संपत्ती आणि धान्य हे आताही मर्यादित होत आलेलं आहे, पण ते संपूर्ण वर्षाचा अधिपती मंगळ असल्यामुळे त्याच्यावर आणखी थोड्या मर्यादा येतील.
त्यानंतर आग, चोर आणि रोगराई यांच्यापासून त्रास होईल. बघा, आग, चोर आणि रोगराई. रोगराई तर आता आपण महामारीचा अनुभव घेतच आहोत सर्वजण. तर त्या महामारीचा सुद्धा उद्रेक होईल. तो कधीपर्यंत होईल ते मी सांगेन आपल्याला. तर तो उद्रेक होईल, तर तो महामारीचा उद्रेकसुद्धा या मंगळामुळे होईल. त्यामुळे मंगळाची उपासना अवश्य करावी. त्यानंतर आता काही ठिकाणी पाऊस कमी प्रमाणात पडेल, काही ठिकाणी अतिवृष्टी होईल. अतिवृष्टी झाली तर काय होईल? पिकांची नासाडी होते. कमी प्रमाणात पडलं तर ते पाणी त्यांना कमी पडलं म्हणून, म्हणजे इथं बघा ते तसंच आहे, ते मंगळाचं वृष्टे करता अपहर्ताच. त्यानंतर धान्य कमी मिळेल, रोगराईपासून त्रास होतील. त्यानंतर मेघाधिप जो आहे, म्हणजे वर्षा करणारा जो आहे, पाऊस पाडणारा, तो आहे अधिपती चंद्र. ती एक चांगली आपली जमेची बाजू आहे. चंद्र मेघाधिपती असल्यामुळे पाऊस मात्र पाणी भरपूर होईल आणि धनधान्यसुद्धा या चंद्राच्या योगाने वाढेल आणि विद्वान लोकांचा गौरव होईल, विद्वान लोकांना मान सन्मान मिळेल, विद्वान लोकांचे सत्कार होतील. त्याचप्रमाणे खरीप जे आहे, खरीपाचा स्वामी आहे गुरु. माफ करा, खरीपाचा स्वामी शुक्र आहे. आणि तर त्या शुक्र असल्यामुळे काय, पाऊससुद्धा पुष्कळ पडेल, धनधान्यादिकांची समृद्धी होईल आणि राष्ट्राची संपत्ती वाढेल, रोगराईसुद्धा कमी होईल. रसांचा अधिपती रवी असल्यामुळे पाण्याचे काही ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष होईल. काही प्रांतामध्ये पाण्याला अत्यंत पाणी टंचाईही जाणवेल. तसंच ऊस, तेल, सातू, कापूस हे कमी मिळतील. आता रब्बीचा स्वामी बुध आहे, त्यामुळे गहू, मूग, ऊस, भात व दूध दुभते इत्यादी हे सगळं जे आहे ते मुबलक प्रमाणात होईल. नीरसांचा अधिपती शुक्र असल्यामुळे कापूर, गंध, सोने, मोती व कापड यांच्या किमती फार प्रमाणात वाढतील. आता आर्द्रा प्रवेश जो आहे तो सांगतो आपल्याला. आर्द्रा नक्षत्र कधी, आर्द्रा प्रवेश जो आहे तो ज्येष्ठ शुद्ध एकादशी सोमवारी, म्हणजेच 21 जून 2021 रोजी उत्तर रात्री, म्हणजे 22 रोजीच्या पहाटे 29:38 म्हणजे 5:38 सूर्य आहे तो आर्द्रा नक्षत्रामध्ये प्रवेश करेल. आणि त्याचं फल काय होईल? त्या फलामध्ये त्याचे फल जे आहे त्याच्या फलाच्या योगे करून लोकांमध्ये सुखसमाधान वाढेल, धनधान्य वाढेल, सर्व रोग नाहीसे होतील. हे बघा, 21 जूनपर्यंत आपल्याला त्याचा विचार केला पाहिजे ह्या रोगांच्या बद्दलचा. 21 जूननंतर आर्द्रा नक्षत्रामध्ये सूर्य प्रवेश करील, त्यावेळी रोगांचा समूळ नाश होईल. तसंच यावर्षी आवर्त नावाचा मेघ असल्याने, मेघाची नावं असतात निरनिराळी, तर यावर्षी जो मेघ आहे त्या मेघाचं नाव आहे आवर्त. आवर्त नावाचा मेघ असल्याने जोराचा वारा सुटून, म्हणजे वादळ होऊन गडगडाट होतील, पाऊस पडेल. त्याचप्रमाणे साळी, सातू, कापूस, स्निग्ध पदार्थ कमी प्रमाणात होतील. यावर्षी सुबुद्ध नावाचा नाग आहे, तो लोकांची इच्छाशक्ती त्यामुळे चांगली राहील. इच्छाशक्ती प्रबल पाहिजे ना. रोगराईला जर आपण प्रतिबंध करणार आहोत तर आपली इच्छाशक्तीसुद्धा प्रबल पाहिजे. तर ती इच्छाशक्तीसुद्धा सर्वांची प्रबल राहील, कारण सुबुद्ध नावाचा नाग आहे, त्यामुळे इच्छाशक्ती प्रबल राहील. पशुपालक श्रीकृष्ण आहे. यंदाचा पशुपालक जो आहे तो श्रीकृष्ण आहे. त्यामुळे श्रीकृष्ण म्हणजे माहिती आहे आपल्याला सर्वांना, आनंदी आणि गोपालकच आहे तो. त्यामुळे जनावरांना अभय असेल, जनावरांना आनंद होईल. त्याचप्रमाणे धनधान्य वाढेल, दूध, दही, तूप इत्यादींचासुद्धा भरपूर प्रमाणात उपलब्धता होईल. मेघनिवास, आता मेघ जो आहे तो निवास त्याचा आहे परिटाच्या घरी, म्हणजे धोब्याच्या घरी. त्यामुळे रोहिणी नक्षत्र तटावर पडलेले आहे, त्यामुळे पाऊस पुष्कळ पडून धनधान्य समृद्धी होईल. यावर्षी 3 आढक म्हणजे पर्जन्यमान एकंदरीत मध्यम असून त्यापैकी 6 भाग जे आहेत ते नद्या आणि पर्वत, 6 भाग नद्या आणि पर्वत यावर होईल. आणि 4 भाग राहिलेले उर्वरित जे 4 एकंदरीत 10 भाग, त्यापैकी 6 भाग नद्या आणि पर्वत इथे होईल.
आणि राहिलेले जे 4 भाग आहेत ते भूमीवर होईल. म्हणजे इंद्र वर्षाव जो आहे तो भूमीवर 4 भागांचाच करणार आहे. आता काय काय ऐकल्याने त्याची काय काय फलप्राप्ती आहे. पंचांग आपण श्रवण केलं, 5 अंग आहे. ती 5 अंगांच्या श्रवणाने काय काय फलप्राप्ती होते हे मी आता सरते शेवटी सांगतो आपल्याला. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वाराच्या श्रवणाने आयुष्यवृद्धी होते. त्याचप्रमाणे नक्षत्राच्या श्रवणाने पातक जाते. आपण केलेली पातक आहेत ती नक्षत्राच्या श्रवणाने जातात आणि योगाने रोगांचे निवारण होते. रोगांचं निवारण हे योगामुळे होतं. आणि करणाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्ध होतात. म्हणजे आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. आणि या सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगा स्नानाचे फल मिळते. हे लक्षात ठेवा. गंगा स्नानाचे फल संपूर्ण 5ही अंग म्हणजे पंचांगांचे नित्य श्रवण केले असता नित्य गंगा स्नान केल्याचं आपल्याला फल मिळेल. हे सर्व सांगण्याचा हेतू असा आहे की आपण हे नवीन वर्ष जे आलेलं आहे ते नवीन वर्ष प्लवनाम संवत्सर आपल्या सर्वांना, सर्व बंधू भगिनींना, सर्व आबालवृद्ध स्त्री पुरुष जनांना हे सुखसमृद्धीचं भरभराटीचं जावं. आणि आपल्याला जी देशासमोर नव्हेच जगासमोर मोठी कोरोना महामारीची जे संकट आहे ती संकट लवकरात लवकर त्याचं निवारण व्हावं आणि त्या संकटांना सामोरं कसं जावं आणि त्याची आपण आपला बचाव जो आहे तो त्यापासून संकटांपासून कसा करावा, त्या रोगापासून महामारी आहे या महामारीपासून आपलं संरक्षण कसं करावं याची सद्बुद्धी आपल्याला हे नवग्रह, त्याचप्रमाणे ब्रह्मा विष्णू महेश इत्यादी सर्व देव महागणपती आपल्याला चांगली सद्बुद्धी देवो असं म्हणून आणि ही भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करून आपल्या सर्वांचे सकल मनोरथ सिद्ध हो अशी भगवंताकडे प्रार्थना करतो. आणि आजचं हे पंचांग फल श्रवण जे आहे ते आपण सर्वांनी शांतचित्ताने ऐकून घेतल्याबद्दल सर्वांचे आभार मानून हे मी पंचांग श्रवण इथंच समाप्त करतो. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. यदक्षरं पदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव. प्रसीद परमेश्वर, प्रसीद परमेश्वर, प्रसीद परमेश्वर. ही कार्यावळ तुमच्यासमोर घेऊन येत आहेत मगो पक्ष आणि संतोष महानंदू नाईक, अध्यक्ष विश्व हिंदू परिषद. MG पार्टीच्या वतीन संपूर्ण गोयाक नूतन वर्षाच्यो हुनहुनीत परबी. समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला. तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवाला, आला गुढी पाडवाला, आला गुढी पाडवाला, आला गुढी पाडवाला.